आतापर्यंत आपण असे बरेचसे सेशन्स बघितले जिथे आपण वेगवेगळ्या CSV फाईल्सचा कनेक्ट केले आणि त्या CSV फाईल्सचा कनेक्ट केल्यानंतर त्याच्या वेगवेगळे ऑपरेशन्स परफॉर्म केले. आता हे थोडंफार थोडक्यात समजून घेऊया की आपण कुठपर्यंत आलेलो आहे. आता पॉवर BI चा वर्क फ्लो जो आहे ना तो समजून घेणे परत एकदा महत्त्वाचं आहे, कारण की असं नको व्हायला की आपण ह्या खूप गोष्टी घेतोय आणि मग आपल्याला कुठे चाललोय आपल्याला ते कळत नाही. मग त्यासाठी आपल्याला थोडं थोडं थांबून आपण जो काही वर्क फ्लो आहे तो समजून घेणे आणि त्यानुसार पुढे पुढे जाणे, स्टेप वाईज जात जाणे, जेणेकरून आपल्याला हा जो डेटा अनालिस्टचा प्रवास आहे तो व्यवस्थित होईल. त्यासाठी मी तुम्हाला हे पॉवर बीआय डेस्कटॉपचा वर्कफ्लो मी सुरुवातीला सांगितला होता की कसा असतो. जिथे मी तुम्हाला 3 स्टेप सांगितले होते: डेटा प्रिपरेशन, डेटा मॉडेलिंग आणि डेटा व्हिज्युअलायझेशन. आणि आतापर्यंत आपला जो प्रवास आहे, जो डेटा प्रिपरेशन ह्या पर्टिक्युलर स्टेप पर्यंत जवळपास येऊन पोहोचलेला आहे, की जिथे आपण क्वेरी एडिटर मध्ये काम केलेलं आहे, जे वेगवेगळे डेटा सोर्सेस आहेत. जिथं CSV फाईल्स आपण कनेक्ट केलं, नंतर डेटाबेस सर्व्हरला, SQL सर्व्हरला पण कनेक्ट केलं, मायक्रोसॉफ्ट एक्सेलचा पण डेटा आपण डायरेक्टली किंवा डेटा मॉडेल डायरेक्टली इम्पोर्ट केलं पॉवर BI मध्ये. अशा बऱ्याचशा गोष्टी केल्या आणि अजून काही डेटा सोर्सेस आहे जसे की ओरॅकल, IBM DB2 आणि SQL लाईट. बरेचसे असे डेटा सोर्सेस आहे जिथे आपण कनेक्ट करू शकतो. तो पार्ट ह्या क्वेरी एडिटर मध्ये येतो आणि ह्या क्वेरी एडिटर मध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी झाल्यानंतर आपण त्याच्यावर डेटा क्लिनिंग करतो, क्वालिटी चेक करतो. जिथे जिथे गरज असेल तिथे आपण डेटा मॉडिफाय करतो, डेटा व्यवस्थित क्लीन करतो आणि त्यानंतर त्याच्यावर प्रोसेसिंग करतो, काही कॅल्क्युलेटर कॉलम्स वगैरे क्रिएट करतो. तर ते हे आपण बरेचसे टॉपिक्स घेतलेले आहे. आणि हा झाला आपला जवळपास पहिला सेक्शन, जिथे आपण क्वेरी एडिटरवर बरचसं काम केलं. आता इथून पुढे आपण काय बघणार आहोत की डेटा मॉडेलिंग. आणि डेटा मॉडेलिंग मध्ये डेटा व्ह्यू आणि रिलेशनशिप व्ह्यू, ऍक्च्युअल टेबल जे आहे ते एकमेकाला जॉईन कसे करायचे, जे रिलेशनशिप्स कसे बिल्ड करायचे, ते सर्व करणार आहोत. आणि मग नंतर पुढे डेटा व्हिज्युअलायझेशन असणार आहे. परंतु हा पूर्ण फ्लो समजून घ्या, आपण काय करतोय, कुठपर्यंत आलोय, कसं केलंय. जर तुम्ही काही प्रॅक्टिकल केलेले नसतील आतापर्यंत, तर ते करण्याचा प्रयत्न करा. कारण आणि जेवढे काही प्रॅक्टिकल्स घेतले आपण ते सर्व एका प्रोजेक्ट्समध्ये आहे. ते तुम्ही बघा, सर्व सेशन्स वन बाय वन प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला क्वेरी एडिटरचा चांगला एक्सपिरियन्स येईल आणि तुम्ही कोणत्या डेटा सोर्सला कनेक्ट करू शकता, डेटा क्लीन करू शकता, ट्रान्सफॉर्म करू शकता. तर हे झालं आतापर्यंत. आता इथून पुढचा जो सेक्शन असेल तो डेटा मॉडेलिंगचा असेल. तिथं आपण अजून पुढे थोडं ॲडव्हान्समध्ये बघूया. परंतु काही प्रश्न असतील ह्या आतापर्यंत जेवढे सेशन झाले त्याच्यात तुम्हाला काही वाटत असेल की मी काही कव्हर केलेलं नाही किंवा काही तुम्हाला डाऊट्स असतील तर तुम्ही विचारत चला. मध्ये मध्ये ते चांगलं राहील तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. आणि तुमचा फीडबॅक देत जा की मी जे काही सांगतोय ते व्यवस्थित समजतंय का नाही. आणि तुमचा फीडबॅक मला महत्वाचा आहे, कारण की काय होतं ना की मी फक्त घेतोय माझ्या पद्धतीने, पण ते तुमच्याकडून जर अजून मला फीडबॅक आला की कसं घ्यायला पाहिजे, काय इम्प्रूव्ह करायला पाहिजे, तर ते अजून चांगलं होईल. आपल्याला अजून बरेचसे टॉपिक्स कव्हर करायचे पॉवर BI मध्ये. आणि त्यानंतर आपल्याला डेटा अनालिस्ट, इंटरव्ह्यू प्रिपरेशन, मॉक इंटरव्ह्यू, अशा बऱ्याचशा गोष्टी, रिअल टाइम प्रोजेक्ट्स, असं बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. परंतु हा प्रवास चाललेला आहे, तो चालू द्या. तुम्हाला मी खात्री देतो की इथून पुढे जे टॉपिक्स येणार आहेत, ते पण मी व्यवस्थित डिटेलमध्येच घेणार आहेत. आणि हा कोर्स जर पूर्ण केला तर तुम्ही पॉवर BI पूर्ण तुम्हाला येईल एवढी मी खात्री देऊ शकतो. की कोणीही एकदम नवीन माणूस जरी आला की ज्याला पॉवर BI चं झिरो नॉलेज आहे, तरी त्यांनी हा कोर्स केला, तरी हा कोर्स तुम्हाला तुम्हाला पॉवर BI चं स्किल अक्वायर करून देईल. तर एवढा विश्वास आहे मला. तर अशा पद्धतीने हा प्रवास चालू आहे, असं चालूच राहून देऊया. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका.